तर वजत आहे 6, इथे ठेवला मी चाय, इथे ठेवली मी खिचडी, कारण की आज सकाळचा भात संपला होता तर खिचडी लावली. बेसन आणि पोळ्या करताना जायचं हॉस्पिटलला, कारण की ऋतुला झालं आय फ्ल्यू. सो मग आता फटाफट कर, आणि आज काकू पण नाही आलं. सो आता पहिला भांडे घासून घेते, बरं मग पोळ्या टाकते, बेसन करते आणि रेडी होऊन पहिला दवाखान्यात जाते. हाय कर, कशी आहात तुम्ही सगळे? म्हणा विचार. रोजाला आय फ्ल्यू झाला. आता आलो तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये, त्याच्यानंतर एक चालूच आहे. आता सध्या वातावरण तसं आहे तो होणारच आहे. तर चला मग आता हिला दाखवून देतो मी तिच्यासोबत लागेल. पंचवी आम्ही बाहेरच बसलो आहे हिला घेऊन, कारण की आणखी लहान लेकर आहे ना, बाकीच्यांना इन्फेक्शन होता कामा नये. सो आम्ही बाहेरच आहो, जेव्हा नंबर येईल तेव्हाच डायरेक्ट अंदर जाऊ. लहान मुलांचं लहान मुलांना लवकर होतं. स्माईल कर, स्माईल स्माईल कर. ए हृदया, काय पाहिजे? चला आता औषध घेतो, घरी सांगते तुम्हाला डॉक्टरने काय सांगितलं. तर कोणता आऊ पाहिजे? काय खाते? अरे बाप, इथं नाही भेटत, इथे चिन्स आहे. चांगले झालं म्हणे चष्मा लावू शन तू खरंच बाबा. गौरीसाठी मी इथे पाणी कोळमट करून घेतलं. डॉक्टरांनी सांगितलं कोळमट पाण्याने तिचे डोळे चांगल्याने शेकत राहा म्हणे. दोन्ही पण डोळे, एक डोळा आला आहे तिचा आणि एक डोळा पण येत आहे, त्यातून पण पाणी कळत आहे. सो आता हे पाणी कोळमट केलं मी आणि आता ह्या नॅपकिनने चांगल्याने मी तिला शेकून देते. ड्रॉप कशी टाकते? अशी टाकते. हा मग तू टाकू दे, तू गुडगल आहे ना, थोलू शक. आता सध्या तर आय फ्लूची साथ सगळीकडे चालू आहे. सो ते जे आय अप्लिकेबल कॅप होते ना, रोजेची पप्पा तर ऋतूला आता मी गरम पाण्याने शेकून दिलं. ते जसं काही व्हॉट्सअपवर पण ते आता जे होत आहे व्हायरल जे सांगत आहे, गरम पाण्याने शेका, ट्यूब आणि ड्रॉप टाका. सो डॉक्टरनी पण तेच दिलं, पण लहान आहे म्हणून एकदा डॉक्टरला दाखवायचं काम होतं. सो दाखवून दिलं तर आता डॉक्टर म्हणे तिला आले तर आता घरात तुम्हाला सर्वांनाच येणार म्हणे. तर आता बघूया. आणि त्याचा ताप पण येतो म्हणे आणि सर्दी पण होते म्हणे. सो तिला ताप तर होता, 100.6 ताप होता तिला. आता मग तिला औषध देऊन देते, ड्रॉप टाकून देते आणि आता बघते कसं होतं. तर आणि माझे पण डोळे दुखूनच राहिले, मला कालपासूनच वाटत होतं असं खूप डोळे दुखत आहे. अजून मला तसं वाटत तर नाही, पण डोळे खूप असे माझे दुखून राहिले. सो चला मग आता जसं पण होतं तुमच्याशी अपडेट करते मी. तसं खूप जोरदार पाऊस येत आहे, कमी होत आहे, जास्त होत आहे, पण थांबाचं अजिबात नाव नाही घेत आहे. खूपच जोरदार पाऊस येत आहे. शाळा कॉलेज सगळं बंद आहे. इकडे बघ, ऋतूचे डोळे चिमले, माझेही चिमले, ऋतूच्या बाबालाही झालं. मी त्यांना म्हटलं ड्युटीवर नका जाऊ, सुट्टी घ्या, सुट्टी घ्या, नाही ऐकले. आता बाहेर गावी जायला लागलं गाडीनं म्हणते, असे डोळे दुखत आहे. म्हटलं ऐकत नाहीत मग मी काय करू, कधीच नाही ऐकत, कधी काही म्हणा ऐकतच नाही. ऋदू काय झालं तुला? कुठे झालं? हो ते पडलेल्याच तेच ते जाऊ. डोळ्याला पण झालं ना? डोळ्याला स्माईल कर. तू काय करत आहे? भांडे काय करते?